माझा उद्देश एकदम सिंपल आहे की तुम्हा सर्वांना काही ना काही प्रमाणात इन सम ऑर दी अदर वे फायदा व्हावा, माझ्या एक्सपिरियन्समधून, माझ्या चुकामधून, माझ्या पूर्ण जर्नीमधून, जेणेकरून तुम्हाला जर तीच सिच्युएशन आली परत लाईफमध्ये तर यू डोंट हॅव टू रिइन्व्हेंट द व्हील, राईट? यू कॅन लर्न फ्रॉम माय मिस्टेक्स, माय प्रोग्रेस, माय सक्सेस, माय एव्हरीथिंग, आणि तुम्हाला त्याचा फायदा व्हावा. आज मीटिंग झाल्यावर तुम्ही घरी गेलात परत की काहीतरी तुमच्या डोक्यात आलं पाहिजे की अच्छा मला असं करावं, मला तसं करावं. कुठल्याही सेक्शन मध्ये असाल तरी दॅट इज सक्सेस फॉर मी. माझा काहीही जरी फायदा झाला तर मला खूप बरं वाटेल. दॅट इज दी ऑब्जेक्टिव्ह. ठीक आहे, आपण सुरू करूया. मी आधी एक्सपेक्टेशन्स दिसतं ना तुम्हाला? ओके ओके, एक्सपेक्टेशन्स सेट करतो आधी, आणि ह्याच्या व्यतिरिक्त जर अजून काही असेल तर फील फ्री टू रेज युअर हँड्स, स्टॉप मी एनी टाइम ड्युरिंग द प्रेझेंटेशन और इवन लेटर. ठीक आहे, आय विल बी मोर दॅन हॅपी टू आन्सर द क्वेश्चन्स. ओके, 3 गोष्टी आहेत आपल्या एक्सपेक्टेशन मध्ये अनदर 45-50 मिनिट्स मध्ये जी मी कव्हर करणार आहे. हाऊ एमएनसीज ऑपरेट, सरांनी छान इंट्रोडक्शन करूनच दिलेलं आहे टॉपिकचं. ऍज वी गो थ्रू दॅट आपण थोडंसं पीएनजी लेन्स मधून बघू, कारण माझी जी जर्नी होती, जो यशांक सांगत होता आपल्याला, द ओनली एमएनसी आय हॅव वर्क फॉर इज पीएनजी, प्रॉक्टर अँड गॅम्बल, विच इज वन ऑफ द वर्ल्ड लिडिंग एफएमसीजी इंडस्ट्रीज. ठीक आहे, पण जसं आपण बोलू तसं त्याच्यात मी तुम्हाला पॅरल एक्झाम्पल्स देत जाईन बाकी कंपनीजचे. एमएनसीज लार्जली विल ऑपरेट लाईक हाऊ आय विल डिस्क्राईब. 19-20 जास्ती फरक नसतो, पण यू विल गेट अ गुड फ्लेवर की बाबा एफएमसीजी एमएनसी ही सही, पण कसं चालतं. नंबर 1. नंबर 2, माझे पर्सनल एक्सपिरियन्सेस आणि काही उदाहरणं पीएनजीचे स्पेसिफिक इन मार्केटिंग, सेल्स आणि व्हॅल्यू क्रिएशन जे मी बघितलंय तेही मी तुम्हाला देईन. म्हणजे तुम्हाला एक फ्लेवर येईल, राईट, की कसं करतात मार्केटिंग, ब्रँड बिल्डिंग कसं करतात, फायनान्सिंग कसं करतात वगैरे. तर त्याचे काही उदाहरणं बघू, आणि शेवटचं सेक्शन स्पेशली अगेन फॉर माय बिलोव्ड स्टुडंट कम्युनिटी की व्हॉट स्किल्स डू आय नीड टू सक्सीड इन कॉर्पोरेट जॉब, राईट? बरंचसं कॉन्फिडन्सचा प्रॉब्लेम असतो लोकांना. अरे मला इंग्लिश नीट बोलता येत नाही, कंपनीमध्ये खरंच इंग्लिश इज द नंबर 1, माझं कम्युनिकेशन, एक्सेलचा क्लास लावा, मी कोडिंग करावं, काय करावं. मी तुमच्यातलाच होतो, हे विसरू नका. आय एम बॉर्न अँड ब्रॉट अप इन सांगली. दिस इज माय होम टाउन अँड आय एम रिअली व्हेरी व्हेरी प्राऊड टू बी फ्रॉम सांगली, राईट? आय स्टडीड इन विलिंग्टन कॉलेज, नाव कृष्णा व्हॅली स्कूल. सो एवढं फक्त लक्षात ठेवा, मी तुमच्यातलाच एक होतो आणि आजही आहे. फक्त वयाचा डिफरन्स आहे, मी पुढे आलो, तुम्ही अजून स्कूलमध्ये आहात, कॉलेजमध्ये आहात. ठीक आहे, तर ह्या 3 सेक्शन्स मध्ये आपण टाइम स्पेंड करू. ओके, लेट स्टार्ट विथ एमएनसी. ही कंपनी जी असते ती स्ट्रक्चर कशी झाली असते, कारण आपले आई बाबा आज बिझनेसमॅन असतील किंवा बँकेत किंवा अशा काही प्रोफेशनल ह्याच्यात जॉब करत असतील, तरी जे मी तुम्हाला आता सांगणार आहे यू विल नॉट नेसेसरीली नो इट. तुम्हाला आधीपासून माहिती नसेल, कारण इथे एमएनसीचं प्रमाण टू बी ऑनेस्ट थोडंसं कमी आहे सांगलीमध्ये, राईट? एवढे जास्त नाही आहे. त्यामुळे एक एक मुद्दा आपण बघत जाऊ. सगळ्यात पहिला इज पर्पज, व्हॅल्यूज अँड प्रिन्सिपल्स. कुठल्याही मल्टीनॅशनलच्या वेबसाईटवर जरी तुम्ही गेलात तर तुम्ही हे विजन, मिशन, प्रिन्सिपल्स वगैरे सगळं बघितलं असतं, राईट? हे फक्त तिथे मार्केटिंग मटेरियल किंवा आपण म्हणतो ना नुसतं ते फुग्यासारखं काहीतरी लिहिलंय, कोणी काय पाळत नाही, असं नसतं. वेन यू स्पेंड इनफ टाइम इन अ कॉर्पोरेट, तुम्हाला कळेल की पीपल वॉक द टॉक, जे म्हणतात ना, जे लिहिलंय त्याप्रमाणे तुमचं वागणं आणि तुमचे डिसिजन्स आणि तुम्ही कसं बिहेव करता ते सगळं त्याच्याप्रमाणेच असतं. त्यामुळे याला खूप मिनिंग असतो. आता मला स्पेसिफिक नावं नाही घ्यायची आहेत, पण पीएनजी मध्ये असं झालेलं आहे की खूप मोठ्या लेवलवरची लोक, सीएफओ म्हणा किंवा इव्हन सीईओ, त्या लोकांनी जर अनएथिकल केलं किंवा गव्हर्नमेंटला ब्राईब द्यायचा प्रयत्न केला किंवा कॉम्पिटिशन बरोबर पार्टनर करून प्राइस कार्टेल बनवलं, असं जर सिद्ध झालं तर इरिस्पेक्टिव्ह ऑफ हाऊ टॅलेंटेड द इंडिव्हिज्युअल इज, कितीही हुशार तो माणूस असला तरी त्याला बाहेर जायला सांगितलेलं आहे कंपनीमधून. अशी बरीचशी उदाहरणं झालेली आहेत. त्यामुळे हे असं नाही अरे एवढा हुशार माणूस आहे, याला कसं आपल्याला जमणार नाही ह्याच्याशिवाय, असं काही नसतं. वी आर ऑल परफेक्टली रिप्लेसेबल. आणि आपण बघू, सांगतोच तुम्हाला पीएनजी किती वर्षापासून चालली आहे. 7 पिढ्यांपासून पीएनजी इज एक्झिस्टिंग, 7 जनरेशन्स.
So none of us are special in that way. So we have to stick to our principles, values, ethics on how. Okay, that's number one. दुसरं, हे तुम्हाला युजली मल्टीनॅशनल मध्येच फक्त बघायला मिळेल, ज्याला आम्ही म्हणतो मेट्रिक्स ऑर्गनायझेशन. म्हणजे मी तुम्हाला एक साधं उदाहरण देतो. जेव्हा मी माझ्या हेडक्वार्टर रोलमध्ये होतो तेव्हा मी एशिया, मिडल ईस्ट, आफ्रिका हा रिजन बघायचो. तर मी तुम्हाला एक उदाहरण देतो की कंपनी स्ट्रक्चर कशी झालेली आहे फक्त एशियामध्ये. ठीक आहे, जसं तुम्ही बघता की हे जे कॉलम आहेत ती सगळी देशाची नावं आहेत, ही सगळी मार्केट आहेत. इंडिया, इंडोनेशिया, ऑस्ट्रेलिया, UAE, सौदी. सो एव्हरी मार्केट हॅज अ CEO, CFO. ठीक आहे, ते एक. तसंच तुम्ही प्रत्येक कॉलम बघा, शॅम्पू, डायपर, शेविंग, स्किन क्रीम, विक्स जो आमचा प्रोडक्ट आहे, असे सगळे कॅटेगरी प्रमाणे अरेंज झालेले असतात. ह्याला मेट्रिक्स म्हणतात, मेट्रिक्स स्ट्रक्चर. आणि प्रत्येक कंट्रीच्या हेडला कंट्रीचा नंबर आणि कंट्रीचा बिझनेस डिलिव्हर करायचा असतो, रेव्हेन्यू, प्रॉफिट वगैरे. त्याचप्रमाणे प्रत्येक कॅटेगरीचा एक CEO असतो, कॅटेगरीचा एक CFO असतो. हे सगळे हेडक्वार्टर लोकेशन्स असतात, आयदर दुबई और सिंगापूर. तिथे बसून त्यांनाही त्यांचा पोर्टफोलिओ बिझनेस डिलिव्हर करायचा असतो. फॉर एक्झाम्पल डायपर, पॅम्पर्स आमचा ब्रँड आहे. तर जो पॅम्पर्सचा CFO आणि CEO असेल त्यांनी पॅम्पर्सचा बिझनेस, आणि त्यांच्याकडे 5, 6, 7 कंट्रीज असतात. ओके, सो दॅट्स हाऊ द मेट्रिक स्ट्रक्चर वर्क्स. त्यामुळे नेहमी जेव्हा समजा मी इंडोनेशिया सांभाळतोय आज, तर मला माझ्या हेडक्वार्टर्समध्ये शॅम्पूचं कोण आहे, डायपरचं कोण आहे, शेविंग क्रीमचं कोण आहे, स्किन क्रीमचं कोण आहे, सगळ्यांशी मीटिंग्स करून त्यांचा धंदा किती होतोय, कसा होतोय तो बघावा लागतो. ठीक आहे, शेवटी मला डिलिव्हर करायचं असतं ओव्हरऑल इंडोनेशियाने आमचा टार्गेट मीट केला तर आमचं काम झालं. ठीक आहे, डायपरमध्ये मी कमी केला, पण मे बी शॅम्पूमध्ये मी जास्त केला, असं प्लस मायनस चालतं. आणि तसंच प्लस मायनस प्रत्येक कॅटेगरीला असतं. डायपरवाला म्हणेल अच्छा इंडियामध्ये माझं खूप चांगलं चाललंय, पण इंडोनेशियामध्ये मॅमी पोको खूप जास्त कॉम्पिटिशन आहे, मला तिथे नाही पैसे इन्व्हेस्ट करायचे, मी असं करेन. सो दे प्ले द पोर्टफोलिओ रोल. दिस इज हाऊ फ्रॉम अ रिजन स्टँडपॉइंट. आता मी फक्त तुम्हाला रिजनचा एक्झाम्पल दिलं, तसेच मल्टिपल रिजन्स आहेत. एशिया, मिडल ईस्ट, आफ्रिका झालं, युरोप झालं, लॅटिन अमेरिका झालं, नॉर्थ अमेरिका झालं आणि चायना झालं. असे 5 रिजन्स आहेत आणि प्रत्येक रिजन मध्ये असेच मेट्रिक्स असतात. दिस इज हाऊ वी फंक्शन ऍज अ MNC. अगेन जसं बोललेलं आहे सर की एक दिवस जरी मी तुम्हाला समजावत राहिलो MNC कशी चालते तरी कमी पडेल, पण आय एम जस्ट ट्राईंग टू गिव्ह यू फ्लेवर ऑन डिफरंट पॉइंट्स. ठीक आहे, ओके. दुसरा एक खूप महत्वाचा मुद्दा म्हणजे स्टँडर्डायझेशन वर्सेस कस्टमायझेशन. स्टँडर्डायझेशन म्हणजे कसं, आता मी सांगितलं तुम्हाला फॉर एक्झाम्पल की हेडक्वार्टर आमचं सिंगापूरमध्ये आहे. त्या लोकांनी समजा हेड अँड शोल्डर्स जो आपला इकडे फेवरेट ब्रँड दिसतोय, समजा तो एक प्रॉडक्ट डिझाईन केला, तर तोच प्रॉडक्ट इंडियामध्ये पण तोच, इंडोनेशियामध्ये पण तोच, ऑस्ट्रेलियामध्ये पण तोच. दिस इज कॉल्ड स्टँडर्डायझेशन. एकदा डिझाईन केलं की तुम्हाला स्केल बेनिफिट मिळतो. करेक्ट, दॅट स्केल बेनिफिट यू गेट इन कंपनीज लाईक P&G, वेर यू हॅव, आम्ही जवळजवळ 180 कंट्रीजमध्ये आमचं प्रेझेन्स आहे आणि आमचे प्रोडक्ट्स विकले जातात इन द वर्ल्ड. 180 कंट्रीज. त्यामुळे जर प्रत्येक देशात आम्ही फॅक्टरी टाकली आणि प्रत्येक माणूस आपला रॉ मटेरियल, पॅक मटेरियल फॉर्म्युला कार्ड वरून चालू आला, अरे इथे क्वालिटी इश्यू आला, अरे हे अलाउड नाही आहे, वी विल नॉट बी एबल टू ऑपरेट. असं नाही करू शकत. सुरुवातीला मी पण जेव्हा नवीन होतो मला पण असंच वाटलं की हे हेडक्वार्टरवाले मला आवडत नाहीत, मला माझ्या देशात माझं प्रोडक्ट माझ्याप्रमाणे बनवायचं आहे, मला का त्यांचं ऐकायचं, त्यांना काय माहिती लोकल कन्झ्युमर कसे आहेत. दॅट्स हाऊ आय ऑल्सो स्टार्टेड. पण ओव्हर अ पिरियड ऑफ टाइम आय रिअलाइज देर आर प्रोज अँड कॉन्स बोथ. द ब्युटी इज वेअर डू यू ड्रॉ द लाईन. तुम्ही खूप जास्त स्टँडर्डाइज करायला गेलात तर यू विल हॅव अ प्रॉब्लेम, आणि तुम्ही खूप जास्त कस्टमाइज करायला गेला, जसं मी तुम्हाला सांगितलं प्रत्येक देशात, झिम्बाब्वेमध्ये मी प्लांट टाकला आणि तिकडच HNS प्रोडक्ट करायला लागलो, तर ऍज अ ग्लोबल कंपनी आमचे ब्रँड इक्विटीज आर ॲट स्टेक. राईट, ब्रँड तर तोच आहे ना. शेवटी तुम्ही कुठल्याही देशात गेला तरी अरे हा हेड अँड शोल्डर्स वापरायचंच नाही. मी झिम्बाब्वेला एकदा गेलेलो फिरायला, मला तो खूप खराब एक्सपिरियन्स होता. त्यामुळे कंपनीज विल नेव्हर टेक दॅट रिस्क, कितीही तुम्ही. ठीक आहे, सो देर इज टू सम एक्सटेंट देर विल बी स्टँडर्डायझेशन, रिसर्च अँड डेव्हलपमेंट, इनोव्हेशन वगैरे. मग कस्टमायझेशन इज द अदर एंड ऑफ द स्पेक्ट्रम. स्टँडर्डायझेशन ठीक आहे, त्याचे मी तुम्हाला सांगितले फायदे तोटे असतात. कस्टमायझेशन म्हणजे काय, समजा एखाद्या देशात एक कॉम्पोनंट रेग्युलेटरी अथॉरिटीज प्रमाणे अलाउड नसेल, हेड अँड शोल्डर्स मध्ये तुम्ही एक ZPT म्हणून एक प्रॉडक्ट असतं ते नाही टाकू शकत. ओके, तर त्या कंट्रीसाठी आम्ही डिफरंट फॉर्म्युलेशन डेव्हलप करू. अगेन दीज डिसिजन्स आर टेकन इन द हेडक्वार्टर लोकेशन ओनली, नॉट लोकल मार्केट्स. ठीक आहे, पण आमचं मग इनपुट्स घेतात ते, अच्छा इंडोनेशियामध्ये तुम्हाला असं हवंय, ओके फाईन. तुम्हाला ऑब्व्हियसली लँग्वेज वगैरे सगळी लोकलच असते, पॅक मटेरियल वगैरे सगळं ऑब्व्हियसली चालणार नाही. राईट, प्रत्येक देशात लँग्वेज वेगवेगळी असते, पण मी फॉर्म्युलेशनचं तुम्हाला उदाहरण देतोय खास. ठीक आहे,
तसंच समजा कॉम्पिटिशनचं फॉर्म्युलेशन वेगळं आहे आणि त्यासमोर आपलं जे हेड अँड शोल्डरचं जे इंडियामध्ये प्रॉडक्ट विकलं जातं, समजा ते इंडोनेशियामध्ये इट इज नॉट सुपिरियर, ते प्रॉडक्ट तेवढं छान नाहीये जेवढं कॉम्पिटिशनचं आहे, कारण कॉम्पिटिशन वेगवेगळं असतं ना दोन्ही देशात. तर त्याप्रमाणे प्लस मायनस करू शकतो. सो कस्टमायझेशन पण आहे, असं नाही की एकच आपलं डोळे बंद करून एक फॉर्म्युला लावला आणि जगभर तेच विका, असं नसतं. बट इट्स अ बॅलन्स. ठीक आहे. पण दिस इज अगेन अ ब्युटी ऑफ तुम्ही किती इन्फ्लुएन्स करू शकता, तुम्ही कसं विचार करता, आणि तुम्ही ह्या मल्टीनॅशनलच्या जंगलामधून तुम्ही हाऊ डू यू नॅव्हिगेट युअर वे अँड स्टील गेट द राईट प्रोडक्ट फॉर युअर कंट्री, राईट? दॅट इज ऑल्सो अन एक्सपिरियन्स. खूप त्यात तुम्हाला शिकायला मिळतं. ठीक आहे. सो तो एक पार्ट झाला प्रॉडक्ट पोर्टफोलिओ. दुसरे बेनिफिट्स काय असतात मल्टीनॅशनलमध्ये? समजा फिलिपिन्समध्ये होलसेलमध्ये एका प्रॉडक्टचा लॉन्च फेल झाला, एक नवीन इनिशिएटिव्ह झाला, फेल झाला, तर त्याच्यातून मला शिकायला मिळतं ना. इंडियामध्ये समजा मला तेच लॉन्च करायचं असेल तर ऑब्व्हियसली बिकॉज देर इज हेडक्वार्टर आणि बिकॉज हे सगळी जी कॅटेगरी मॅट्रिक्स दाखवलं, तो मॅट्रिक्सवाला मला सांगेल फॉर एक्झाम्पल की किरण हे इंडियामध्ये नाही चालणार, ह्या चुका आहेत, करू शकतो लॉन्च, पण ह्या सगळ्या चुका आपण लक्षात ठेवू, वी लर्न फ्रॉम इट अँड सी हाऊ वी कॅन फिक्स अँड स्टील गो हेड अँड लॉन्च. ठीक आहे. हे सगळे फायदे एमएनसी मध्ये होतात, राईट? बिकॉज देन यू कॅन गेट द लर्निंग फ्रॉम एनी कॉर्नर ऑफ द वर्ल्ड. अच्छा, 5 वर्षापूर्वी हे पेंटिंग न्यूझीलंडमध्ये लॉन्च झालेलं, कसा होता त्यांचा सक्सेस, किती त्यांचा शेअर झाला, त्या लोकांची ऍडव्हर्टायझिंग कशी होती, त्या लोकांनी इन्व्हेस्टमेंट मॉडेल कसं केलेलं, हे सगळं तुम्हाला मिळतं. आणि मग तुम्ही त्याप्रमाणे डिसाईड करू शकता, अच्छा माझा कन्झ्युमर कसा वेगळा आहे त्यापेक्षा, मी काय प्लस मायनस करू शकतो. तर दिस इज द प्रोज अँड कॉन्स, स्टँडर्डायझेशन, कस्टमायझेशन अँड शेअर अँड रिअप्लाय जे आपण म्हणतो ना फॉर अ मल्टीनॅशनल सेटअप. ओके. त्याचप्रमाणे दुसरा एक खूप मोठा बेनिफिट असतो एमएनसीचा, विच इज सेंट्रलाइज सर्व्हिस सेंटर्स. आता फॉर एक्झाम्पल when I am leading the finance function in Indonesia, मी किंवा माझ्या टीमला डेबिट क्रेडिट एंट्रीज पास करणे, अकाउंटिंग करणे, हे काही नाही करावं लागत. दिस इज अ व्हेरी युनिक मॉडेल टू पीएनजी. आमचे जे सगळे हे ऑपरेशनल बेस्ड जॉब असतात ना, इनव्हॉइसिंग, रिसिवेबल्स फ्रॉम द कस्टमर, डेबिट क्रेडिट पोस्टिंग, हे सगळे असे ऑपरेशनल गोष्टी सेंट्रलाइज केलेले असतात. फॉर एक्झाम्पल मनिलामध्ये आमचं सेंट्रलाइज्ड स्केल्ड सर्व्हिस सेंटर म्हणतात त्याला, सर्व्हिस सेंटर आहे. त्यामुळे अशा ज्या काही गोष्टी असतात, आता लोकांना लॅपटॉप प्रोव्हाइड करणे, हे सगळे आमचे एचपी बरोबर ग्लोबल कॉन्ट्रॅक्ट असतात प्रत्येक देशात. अगेन तीच स्केल मिळतो ना. मग वेन पीएनजी टॉक्स टू एचपी, आय एम टॉकिंग अबाउट 1 लाख लॅपटॉप डील इफ द एम्प्लॉई इज 1 लाख, राईट? प्रत्येक देशात तुम्ही 50-50, 100-100, 5,000 करत गेलात, तेवढी माणसं ठेवा. सो ऑल दॅट स्केल लॉस, राईट? सो हे सगळे बेनिफिट्स असतात. ऍज यू झूम आउट अँड ट्राय टू लुक ॲट रिजनल एंटरप्राइज इन अ मल्टीनॅशनल, दीज आर द बेनिफिट्स अँड दिस इज हाऊ वी सर्वाइव्ह. अदरवाइज आम्ही काम नाही करू शकत जर प्रत्येक कंट्रीला फुल एंड टू एंड अथॉरिटी दिली तर. यू हॅव टू बॅलन्स समवेअर, राईट? आणि लास्टली कॉम्पिटिटर अंडरस्टँडिंग. युनिलिव्हरनी फिलिपिन्समध्ये प्राइस डाऊन घेतलं, लगेच सगळ्यांना कळतं. मग आम्हाला कळतं, फॉर एक्झाम्पल जस्ट टेकिंग एन एक्झाम्पल, बिकॉज युनिलिव्हर इज अवर कॉम्पिटिशन, राईट? की कॉम्पिटिशन. ती न्यूज आम्हाला आली की आम्हाला लगेच कळतं, अच्छा इंडोनेशियामध्ये पण करू शकतात, इंडियामध्ये पण करू शकतात, आपले प्लॅन्स काय आहेत, आपलं डिफेन्स मॉडेल आहे का. सो ऑल ऑफ दिस कॉम्पिटिटर अंडरस्टँडिंग ऑल्सो, बिकॉज कॉम्पिटिशन इज ऑल्सो मल्टीनॅशनल, राईट? मोस्टली. त्यामुळे ते सगळे बेनिफिट्स होतात. ठीक आहे. ओके. आता थोडासा तुम्हाला ऑर्गनायझेशन पर्स्पेक्टिव्ह देतो, अगेन फ्रॉम अ मल्टीनॅशनल स्टँड पॉइंट. आता जसं माझा एक्सपिरियन्स यशांक सांगत होता, राईट? मी 2013 साली जॉईन केलं पीएनजी. 2.5 वर्ष मी भोपाळला होतो. माझं पहिलं पोस्टिंग भोपाळला होतं. भोपाळला आमचं मोठं प्लांट आहे, मंडीदीप म्हणून एक इंडस्ट्रियल एरिया आहे तिकडे. 2.5 वर्ष मी तिकडे स्पेंड केलं. तेव्हा लक्षात आलं की कॉर्पोरेट ऑफिस, लॅपटॉप, एक्सेलवर काम करणं वेगळं असतं. ऑन ग्राउंड टेक्निशियन बरोबर तुम्ही त्या मॅन्युफॅक्चरिंग लाईनच्या तिकडे थांबा, तुम्ही वेअरहाऊसेस बघा, इन्व्हेंटरी काय असते, वर्किंग कॅपिटल काय असतं. हा खूप बेसिक फाउंडेशनल आणि महत्वाचा लेसन असतो. सगळंच पुस्तकी ज्ञान आणि लॅपटॉप आणि प्रेझेंटेशन होत नाही. तर तो मला खूप चांगला अनुभव झाला. अगेन माझं लर्निंग आणि माझं पोझिशन कंपनीला असं होतं की आय एम लोकेशनली फ्लेक्सिबल. अरे भोपाळला कोण जाऊन राहणार, एवढं छोटं गाव, कधी गेलो नाहीये. आणि आय वॉज मॅरिड आणि माय वाईफ वॉज वर्किंग इन मुंबई. मग तिचा जॉब सोडून कसा जाणार, हे सगळं नाही केलं. ओके, यू आर अर्ली इन युअर करिअर, यू हॅव टू लिव्ह एव्हरीथिंग असाइड, फोकस ऑन लर्निंग. ठीक आहे. तर 2.5 वर्ष तिकडे होतो. तिथून मुंबईला आलो. मुंबईला 2.5 वर्ष होतो. हे सगळे हेअरकेअर ब्रँड्सवर काम केलं, आमच्या डिस्ट्रीब्युटर्स बरोबर काम केलं. तिथे 2.5 वर्ष झाली की दुबईला 4 वर्ष स्पेंड झाली की इंडोनेशियामध्ये अजून 1-2 वर्ष तरी मी आहे. त्याच्या पुढे बघू कुठे जातं. त्यामुळे जॉब रोटेशन जे आहे
इट इज ऑलमोस्ट लाईक अ न्यू जॉब बट इन द सेम मल्टीनॅशनल सेटअप. नवीन बॉस, नवीन ऑर्गनायझेशन, नवीन कल्चर. आज इंग्लिशचाही मला एवढा त्रास होतो इंडोनेशियामध्ये, लोकांना कळत नाही इंग्लिश तिकडे, लोकल लँग्वेज. त्यामुळे लोकल लँग्वेजही शिकतोय. माझ्या डिस्ट्रीब्युटर्स, कस्टमर आणि माझ्या टीम बरोबर मी लोकल लँग्वेजही बोलू शकतो. यू हॅव टू अडॉप्ट टू द सराउंडिंग्स देअर, राईट. त्यामुळे जॉब रोटेशन्स इज अगेन वन ऑफ द थिंग्स बिकॉज ऑफ विच यू कॅन रिटेन पीपल. लोक का सोडत नाहीत, कारण मला माहिती आहे 2, 3, 4 वर्ष झाली, इट्स ॲज गुड ॲज मला नवीन जॉब मिळेल, राईट. दिस इज समथिंग दॅट हेल्प्स रिटेन पीपल. दुसरं आहे स्किल डेव्हलपमेंट. हे जे जॉब तुम्हाला पोस्टिंग रोटेशन देतात ते एकाच फील्डमध्ये नाही देत. जसं मी प्लांटला होतो, प्लांटला मी 2.5 वर्षच स्पेंड केले 10 वर्षापैकी. असं नाही की आधी मला 2.5 वर्ष ह्या प्लांटमध्ये, परत 2.5 वर्ष दुसऱ्या प्लांटमध्ये, तिसऱ्या प्लांटमध्ये, असं नाही केलं. प्लांट झालं, ओके. आता जर म्हणजे माझे बॉसेस असं विचार करत असेल, आता जर किरांगला डेव्हलप करायचं असेल तर त्याला कुठलं एक्सपोजर द्यावं लागतं, हे द्यावं लागतं, चला त्याला हा रोल देऊ, त्याला तो रोल देऊ. सो करिअर प्लॅनिंग इज व्हेरी व्हेरी सिरियस. इट इज ॲज सिरियस ॲज बिझनेस प्लॅनिंग. असं नाही की अरे बाबा चल कोणीतरी मिळालं त्याला इकडे टाक, त्याला तिकडे टाक, असं नसतं, ठीक आहे. त्यामुळे खूप फरक पडतो आणि दॅट इज हाऊ यू कॅन रिटेन पीपल. मग तुम्हालाही वाटतं की कंपनी माझ्याबद्दल किती विचार करते आणि किती सिरियसली माझं करिअर प्लॅनिंग करते, राईट. दीज आर some of the nuances because of which there is no reason for you to leave, right. ते दुसरं झालं. तिसरं, जसं मी तुम्हाला सांगितलं, एम्प्लॉई चॉईसेस आर ॲज इम्पॉर्टंट ॲज बिझनेस नीड. आता मी इकडे आहे जकार्तामध्ये, जस्ट सांगलीत आहे, तर माझं जकार्ताचं ऑफिस जस्ट मी कंप्लीट केलं आणि इकडे आलो. त्यामुळे वर्क फ्रॉम होम, फ्लेक्सिबिलिटी, तुमच्या काही अडचणी असतील, समजा तुमचं लग्न झालं आणि तुमचा नवरा असेल कुठल्या दुसऱ्या देशात, तर तिथे जर पीएनजी असेल तर तिथेही तुम्हाला ऍब्सॉर्ब करतात. कंपनी विल जेन्युअनली ट्राय टू ऍब्सॉर्ब यू, ठीक आहे. आणि लास्टली, हायरिंग अँड रिटेनिंग द बेस्ट. दिस इज बिकमिंग मोर अँड मोर अ प्रॉब्लेम फॉर ऑल ऑफ अस, राईट. दिस इज नॉट अ मल्टीनॅशनल इश्यू पर से. पर्सनल बिझनेस असेल, छोटा मोठा असेल, प्रोप्रायटरी फर्म असेल, तरी गेटिंग द बेस्ट टॅलेंट इज ऑलवेज अ चॅलेंज अँड रिटेनिंग देम इज अ चॅलेंज. पण ह्या ज्या तुम्हाला गोष्टी सांगितल्यात त्याप्रमाणे जर आपण बिहेव्ह करू लागलो तर देअर कॅन बी अ सिग्निफिकंट डिफरन्स इन टर्म्स ऑफ रिटेनिंग पीपल. ऑब्वियसली द कोर इज यू नीड टू पे अहेड ऑफ इंडस्ट्री ऍव्हरेज, राईट. युजली आपण असं करत नाही, पैसे वाचवायला जातो, अरे बाबा ठीक आहे 5,000, 10,000, 15,000, 50,000 जे काही असेल त्यापेक्षा थोडं कमी मध्ये जर माणसं मिळत असतील तर करू. आणि मग छोट्या प्लेसेसमध्ये जर असं केलं तर देन ऑब्वियसली देर आर मोर ऑपॉर्च्युनिटीज इन बिगर सिटीज, राईट. देन यू कांट रिटेन पीपल. हॅव्हिंग सेड दॅट, मनी इज नॉट एव्हरीथिंग, राईट. पैसा सगळ्यांना हवाच असतो, सगळ्यांना जास्त सॅलरी हवीच असते, त्याच्यात काय नाविन्य नाही आहे. पण एकदा तुम्ही अबव्ह ऍव्हरेज पे करायला लागलात की द की वाय पीपल लीव इज नॉट सॅलरी. आणि हे सगळे हार्वर्ड बिझनेस रिव्ह्यूचे सर्वेज वगैरे भरपूर आहेत, तुम्ही गुगल करा, तुम्हाला कळेल व्हॉट इज द टॉप रिझन. ओके, आता मी थोडंसं तुम्हाला पीएनजी बद्दल सांगतो. जसं मी म्हणत होतो 185 इयर्स ओल्ड, 185 वर्षांपासून पीएनजी आहे एक्झिस्टन्स मध्ये. हे 7 पिढ्यांचं मी तुम्हाला सांगत होतो ते. तर हिस्ट्री अशी आहे की 2 फ्रेंड्स होते, विल्यम प्रॉक्टर आणि जेम्स गॅम्बल. त्याच्यावरूनच कंपनीचं नाव पडलंय प्रॉक्टर अँड गॅम्बल, ठीक आहे. त्यात एक कॅन्डलचा बिझनेस करत होता आणि दुसरा सोपचा बिझनेस करत होता. त्या दोघांचं लग्न 2 बहिणींशी झालं. दॅट्स हाऊ दे केम टुगेदर. आणि त्यांच्या फादर इन लॉनी त्यांना सांगितलं की तुम्ही बिझनेस का नाही चालू करत असं. तसं मग त्या लोकांनी प्रॉक्टर अँड गॅम्बल ही कंपनी सुरू केली. आता तुम्हाला एक उदाहरण देतो मी, ब्रँड हा कॉन्सेप्ट कसा आला, ठीक आहे. तर ते लोक साबण विकायचे तेव्हा व्हाईट सोप म्हणायचे. व्हाईट सोप म्हणजे असं आपलं ब्रेडचं लोफ असतं ना, तसं चाकूनी असं कट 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 करून छोटा छोटा सोप द्यायचे. तेव्हा हे 1840 सालीचं सांगतो. मग त्याच्या मुलांनी, विल्यम प्रॉक्टरच्या मुलांनी असा विचार केला की आपण हे ब्रँड ऍडव्हर्टायझिंग वगैरे जे असतं ते आपण ट्राय करू. मग त्या लोकांनी सगळ्यात पहिलं पीएनजीचं ब्रँड होतं, त्याला आयव्हरी सोप नाव दिलं. सेम सोप, सेम प्राइस पर केजी, पर ग्राम, ओके. त्याच किमतीत फक्त त्याला पॅकेज केलं आणि विकायला सुरू केलं. एका वर्षात आयव्हरी सोपचं सेल्स हे 400% मोर दॅन द व्हाईट सोप असं झालं. तेव्हा त्यांना लक्षात आलं, अच्छा हे जे ऍक्च्युली ब्रँडिंग आणि हे सगळं इट्स टोटल कोर ह्युमन सायकोलॉजी. आपल्या डोक्यात मेमरी स्ट्रक्चर असतं. हाऊ कॅन यू हुक द इंडिव्हिज्युअल्स ऑन द ब्रँड. आणि आपण बघूच थोड्या एक्झाम्पल्स मध्ये पुढे.
but they did it really well, आणि that's how the journey of P&G started, आणि that's how we are 185 years old. भरपूर एक्झाम्पल्स आहेत. एक तुम्हाला स्वॉडलरचं एक्झाम्पल देतो. इनोव्हेशन कसं येतं मार्केटमध्ये त्याचा. P&Gचाच एक एम्प्लॉई होता, 2 वर्षाचं लहान मूल होतं. ते स्विमिंग करता करता 1-2दा मध्ये स्विमिंग मध्येच त्या मुलांनी युरिन पास केलं, स्टूल केलं, आणि इट वॉज नॉट अ गुड एक्सपिरियन्स. आता जो आमचा नॉर्मल पॅम्पर्स प्रॉडक्ट आहे तो पाण्यात नाही चालत. इट्स नॉट वॉटरप्रूफ, बाहेर तुम्ही घालू शकता. मग दॅट स्ट्रक एन आयडिया इन हिज माइंड, आणि त्यांनी स्वॉडलर म्हणून आमचा आता नवीन प्रॉडक्ट आहे, बऱ्याच वर्षांपासून आहे, बट दॅट वॉज आफ्टर पॅम्पर्स स्वॉडलर. स्वॉडलर म्हणजे तो डायपर तुम्ही मुलांना घालू शकता, आतून युरिन वगैरे जर झालं ते सोक करतं प्रॉडक्ट, पण बाहेरून तुम्ही त्याला पाणी लावलं तर काही प्रॉब्लेम होत नाही. त्यामुळे तो डायपर स्पेसिफिक घालून तुम्ही लहान मुलांना स्विमिंग मध्ये पण घेऊन जाऊ शकता. ठीक आहे. असे खूप इनोव्हेटिव्ह प्रॉडक्ट्स P&G ने लॉन्च केले, आणि नुसते प्रॉडक्ट नाही तर पूर्ण कॅटेगरीची कॅटेगरी डायपर हा कॉन्सेप्ट P&G ने डेव्हलप केला आहे. आधी डायपर हे नव्हतंच. ठीक आहे. सो आहेत तसे बरेच एक्झाम्पल्स. आणि जस्ट वन मोर क्युरियस पॉइंट, आपल्याला आज वी आर टेकिंग इट फॉर ग्रँटेड की 5 डे वर्किंग वीक, वीकेंड इज ऑफ, हाफ डे सॅटर्डे वगैरे, डिपेंडिंग ऑन पब्लिक प्रायव्हेट सेक्टर, अँड वी हॅव इव्हॉल्व्ड, राईट. तर in the 19th century, P&G was the first company who actually had a pledge of 48 weeks. So Saturday half day चा concept होता आधी. आधी तर 7 डे वर्किंगच होतं, रविवारी सुट्टी वगैरे सगळं आपल्या जनरेशन मध्ये झालं ओव्हर अ पिरियड ऑफ टाइम. पण तेव्हा P&G was the one who actually went ahead and said, okay, आम्ही आमच्या एम्प्लॉईज बरोबर प्रॉफिट शेअर करू, आम्ही आमच्या एम्प्लॉईजना 48 वीक्सच देऊ. का तर विचार करतात वर्क लाईफ बॅलन्स पाहिजे, तुम्हाला संसार चालवायचा आहे, तुमची घरी ही जबाबदारी आहे, नुसतं काम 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 असं नाही. सो हे सगळं प्रोएक्टिव्ह थिंकिंग इज इन अवर DNA सिन्स 185 years. दिस इज नॉट न्यू फॉर अस. ओके. आता मुद्दा म्हणजे व्हॉट्स कीपिंग दीज MNCs गोईंग. 185 years झाले, कॉम्पिटिशन एवढी होत असते, आणि तसं बघायला गेलं तर FMCG इज अ कमोडिटाइज इंडस्ट्री. आज शॅम्पू आपल्यापैकी कोणालाही बनवायचा असेल, अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू, थोडासा बेसिक पैसा असला तर आपण करू शकतो. इट इज नॉट रॉकेट सायन्स. दिस इज नॉट लाईक बाईंग अ प्लेन ऑर हेलिकॉप्टर ऑर समथिंग. ठीक आहे. सो इट्स नॉट अबाउट द कॅपिटल इन्व्हेस्टमेंट ऑर समथिंग. तर अशी ही जी कमोडिटाइज इंडस्ट्री आहे, ह्याच्यात जर तुम्हाला वर्षानुवर्ष, मोर दॅन अ सेंचुरी इव्हन, जर टिकायचं असेल तर काय त्याच्या मागचं रहस्य आहे, राईट. व्हेरी सिम्पली पुट, इट इज इनोव्हेशन. प्रोडक्ट इनोव्हेशन इज द की, आणि इनोव्हेशन लेड बाय कन्झ्युमर इन्साइट्स. आणि ह्याचं मी तुम्हाला आता नेक्स्ट स्लाइडवर 2 छोटे व्हिडिओ दाखवतो आणि सांगतो की व्हॉट डू आय मीन बाय दॅट, अँड देन वी विल कम बॅक टू दिस स्लाइड. बिफोर वी गो टू द व्हिडिओ, हा एक खूप महत्वाचा चार्ट आहे. सॉरी यशंक, आपण हा ह्याच्यानं ओके. एक मिथ बस्ट करायचं होतं. समजा तुमचा एक प्रॉडक्ट आहे, तुम्ही बिझनेसमॅन असाल, तुमचं काही विजन असेल वगैरे, तुमची एक प्रॉडक्ट आहे आणि त्याचा एक प्राइस आहे. जनरली आपल्याला काय वाटतं की अच्छा, कॉम्पिटिशननी जर स्वस्तात प्रॉडक्ट लॉन्च केला 10%, 20%, 25%, तर मला प्रॉब्लेम होईल, माझ्या सेल्स मध्ये इश्यू येणार. आय शुड ऑल्सो स्टार्ट प्राइसिंग डाऊन. आणि इफ यू कीप डुईंग दॅट, इट इज अ रेस ओनली टू द बॉटम. ठीक आहे. डिपेंड्स ऑन हू इज युअर कॉम्पिटिशन. जिओ इज क्लासिक एक्झाम्पल, राईट. वी ऑल नो व्हॉट जिओ डिड. ठीक आहे. सो हा जो डेटा आहे इकडे, तो लंडन मध्ये, UK मध्ये कॉफीचा डेटा आहे. तो कॉफी, अगेन ऍज अन FMCG एक्झाम्पल, नॉट P&G बट समथिंग एल्स. तर म्हणायचं असं की हे 2 नंबरच फक्त बघा, 55 आणि 51. व्हॉट इज 55? तर सर्व्हे मध्ये असं झालं की जी लोक महागातली महाग कॉफी घेतात, सगळ्यात प्रीमियम कॉफी, त्या युजर्स पैकी 55% सगळ्यात स्वस्तातली स्वस्त कॉफी पण घेतात. ठीक आहे. सो फंडामेंटल कंझ्युमर अंडरस्टँडिंग हिअर इज ब्रँड लॉयल्टी इन FMCG इज व्हेरी मिनिमल. ब्रँड लॉयलिस्ट नसतात. शॅम्पू म्हणा, कॉफी म्हणा, आपल्याला हे दिस इज नॉट व्हेरी इंट्युटिव्ह. सहसा आपल्याला असं लक्षात येत नाही. आपल्याला वाटतं अरे मी नेसकॅफेच पितोय वर्षांपासून, असं तसं. आपण फक्त स्वतःचं एक्झाम्पल घेतो आणि वी ट्राय टू कन्क्लूड समथिंग अबाउट अवर बिझनेस. बट इफ यू डू अ ब्रॉड बेस्ड रिसर्च, तर तुम्हाला इनव्हेरिएबली मल्टिपल कॅटेगरीज मध्ये असंच असेल. आणि वाईस वर्सा इज ऑल्सो ट्रू. फॉर एक्झाम्पल, जे सगळ्यात स्वस्त घेतात प्रॉडक्ट, एकदम चीप कॉफी, त्याच्यातले पण अर्धे 51% एंड अप बाईंग द मोस्ट प्रीमियम कॉफी.
ठीक आहे. हे जोपर्यंत तुम्ही रिसर्च करणार नाही हे तुम्हाला नाही लक्षात येणार. अँड देन यू विल एंड अप टेकिंग रॉंग डिसिजन्स ऑन आवर बिझनेस. तुम्ही पण प्राइस डाऊन करणार. अँड देन देर इज ओनली विशियस सर्कल टुवर्ड्स द बॉटम. तुम्ही अजून प्राइस कमी करा, कॉम्पिटिशन अजून प्राइस कमी करेल. हू एव्हर हॅज द डीप पॉकेट्स, ज्याच्याकडे खूप पैसा असेल तो जिंकेल. द अदर विल बी आउट ऑफ द बिझनेस. राईट. सो हे होऊ नये म्हणून इनोव्हेशन इज इम्पॉर्टंट. वी कॅनॉट अफोर्ड टू डू इट. समजा आमच्या लोकल कॉम्पिटिशननी जर प्राइस कमी करायला लागली, आम्ही नाही करणार. आम्ही उलट फोकस करतो की आमचा प्रोडक्ट सुपिरियर कसा होऊ शकतो. Consumer is willing to pay a premium if your product deserves that premium, if the product is indeed superior. So focus is on product superiority, right? If that is how you can stand out. Otherwise, as I said, commoditized industry आहे. There is no entry barrier. कोणीही शॅम्पू बनवू शकतं, कोणीही विक्स बनवू शकतं, कोणीही डायपर बनवू शकतं. चायनाहून मशीन ऑर्डर केले की आपण कुठेही बनवू शकतो. इट्स नॉट अ बिग इश्यू. सो इनोव्हेशन इज द की. ओके. आपण आता दोन केस बघूया. ह्याचं बॅकग्राऊंड सांगतो फक्त तुम्हाला. ठीक आहे. आधी आपण व्हिडिओ बघूया, देन आय विल कॉमेंट ऑन दिस. यू कॅन जस्ट प्ले द व्हिडिओ. Beta, you have to finish your breakfast. Very nice. Just finish this, okay? Toast. Thank you. Keeping okay. 1, 2. What is going on here? Key favorite. What one? What is going? Cobbler made shoes. तर द मेसेज दॅट गेट्स कन्वेड फ्रॉम दिस इज, एक तर हे ऑब्झर्व करा की एवढ्या मोठ्या व्हिडिओमध्ये एरियल हे किती सेकंद आलं आणि केव्हा आलं. ठीक आहे. दिस इज नॉट आपल्या डोक्यात नॉर्मली कसं असतं की ऍडव्हर्टायझिंग करायची म्हणजे पर्स्युएसिव्ह मेसेज पाहिजे, माझं ब्रँड सगळ्यात चांगलं. दिस इज युअर एनीवन्स, इवन मी, दिस इज द जनरल थिंकिंग, राईट. बट इफ यू वॉन्ट टू बिल्ड अ ब्रँड, दिस इज अगेन प्रूव्हन इन सायकोलॉजिकल रिसर्च की जे मेमरी स्ट्रक्चर असतं आपल्या डोक्यात, वी हॅव टू गेट अ हुक ऑन दॅट विथ अवर प्रॉडक्ट. त्यामुळे सिंपल इन्साइट इकडे एवढीच होती की 71% ऑफ फिमेल्स स्लीप लेस दॅन मेन, राईट.
this video got a few million views in a matter of months आणि एरियलचा सेल, एरियलचा मार्केट शेअर आणि एरियलचं रिपीट परचेस, एव्हरीथिंग स्टार्टेड शूटिंग थ्रू द रूफ. तसं बघायला गेला तर अगेन ऍज आय सेड, लॉन्ड्री इज द मोस्ट कमोडिटाइज्ड. कोणी बनवू शकतं, आपण पण लॉन्ड्री पावडर थोडंसं छान सेंड करून बनवू शकतो. बट if you want to survive for long and if you want to have your product stand out, and we charge premium for it, right? Ariel is not the cheapest product. बाजारात व्हील पण मिळतं, निरमा पण मिळतं आणि खूप स्वस्तात मिळतं पर किलो. But still the sale of this product is growing one of the fastest despite being expensive. So हे जे myth असतं की अच्छा प्राइस जास्त ठेवली तर सेल कमी होणार. Logically it is not a wrong argument. But if you want to survive and have your brand differentiated versus the rest, the brand building and innovation on the product is important. ठीक आहे सर, हा एक एक्झाम्पल होता. दुसरा बॅकग्राऊंड देतो दुसऱ्यासाठी. हे इंडोनेशियाचं आमचं लाईव्ह एक्झाम्पल आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, तिथे इंग्लिशचा प्रॉब्लेम आहे. तिथे लोक इंग्लिश बोलत नाहीत आणि आम्हाला रिअल टाइम असा प्रॉब्लेम आला की इव्हन हेड अँड शोल्डर्स हे पण मोठं आणि अवघड वाटत होतं त्यांना. त्यामुळे दे स्टार्टेड लुझिंग कॉन्फिडन्स. अच्छा, हे हेड अँड शोल्डर काय आहे? आणि एकदा त्यांचा कॉन्फिडन्स कमी व्हायला लागला, कारण दुकानात तिथे प्रॉडक्ट मागावे लागतात. इट इज व्हेरी सिमिलर टू इंडिया. मॉडर्न ट्रेड खूप कमी आहे, असेच सगळे छोटे छोटे दुकान असतात. इट्स अ जनरल ट्रेड एन्व्हायरमेंट. तर तिथे मग तुम्हाला मागावं लागतं आणि जर मला नावाचा उच्चारच बरोबर येत नसेल, यू स्टार्ट लुझिंग कॉन्फिडन्स अँड देन तसे आमचे मग सेल कमी व्हायला लागले. पण हा इन्साइट मिळाला मला खूप वेळ लागला की बाबा का हेड अँड शोल्डर एवढं चांगलं प्रोडक्ट आमचं सेल का कमी होतंय. मग एकदा मला हे इन्साइट मिळालं जेव्हा आम्ही कन्झ्युमर वर्क वगैरे केलं. सो हाऊ वी चेंज दिस इन्साइट इन टू अवर बेनिफिट, ह्याचा एक छोटासा 1 minute क्लिप आहे. Head and shoulder. Never mind. This is the world's #1 anti-dandruff shampoo. But here in Indonesia, it's a challenger brand that people can't pronounce. We are talking about a country with more than 700 languages, and none of them is English. And it didn't make it easier that you have to verbally ask for the brand you want in most stores. It makes it tough when Indonesians can say our competitor's name clearly. And in 2019, Head and Shoulders, as a brand that has always been about building confidence, wanted to eliminate the worry of pronouncing our brand name wrong. So we encourage Indonesians to say our brand name proudly, in their own way. Because no matter how you say head or shoulder, for sure it was dandruff. So we kicked off with actual bloopers from the shoot with our own brand ambassador, Joe Cosmo. Bloopers. Hand shoulders. Imagine 1 million organic views in just an hour, with more than 18 million views. ओके, बघितलं तुम्ही की मिलियन्स ऑफ व्ह्यूज इन जस्ट मॅटर ऑफ आवर्स. सो जस्ट गिव्हिंग यू सम आउटलायर एक्झाम्पल्स, नॉट अ नॉर्मल ऍड, पण हाऊ डिड वी यूज दिस. आणि जसं हे व्हायरल झाला व्हिडिओ, लोक जी भीती आणि तो लॅक ऑफ कॉन्फिडन्स होता तो निघून गेला. म्हणजे माझ्यासारखेही आहेत, मला म्हणजे हे खरंच अवघड आहे प्रोनाऊन्स करायला. सो दॅट इज नो मोर अ हिंड्रन्स टू बाय द प्रोडक्ट. आणि इन अ मॅटर ऑफ मंथ्स, ऍक्च्युअली जास्त 18-20 महिने, सो 1.5 वर्षात, सिन्स दिस इनिशिएटिव्ह, Head and Shoulders became the #1 anti-dandruff shampoo in Indonesia. We bet our competition and we went up despite this fundamental language challenge. त्यामुळे there is a lot of science in marketing and branding. It is not just straight की product बनवला आणि we could, although the product may be good, but that only we know, right? बनवल्याला माहिती आहे. To explain it to people is a skill of science to it as well. Okay. ओके, तर ते मार्केटिंगचे, ब्रँडिंगचे 2 एक्झाम्पल झाले. आता फ्यू थॉट्स ऑन सेल्स. अगेन आय विल जस्ट टॉक सम इंटरेस्टिंग स्टफ, होपफुली वेअर इट इज मोर लाईक अ मिथ बस्टिंग ऑल्सो. कॅटेगरी ग्रोथ वर्सेस शेअर ग्रोथ. युजली आपला प्रोडक्ट लॉन्च झाला की आपण काय विचार करतो, अच्छा मार्केट शेअर कसा वाढवायचा, जास्तीत जास्त मार्केट शेअर कसा घ्यायचा वगैरे, राईट. बट इफ यू स्टार्ट थिंकिंग अबाउट कॅटेगरी ग्रोथ म्हणजे कसं, फॉर एक्झाम्पल कंडिशनरचं एक एक्झाम्पल देतो. आज 100 लोकांचा युनिव्हर्स असेल फॉर एक्झाम्पल, 100 पैकी जर 90 लोक शॅम्पू युज करत असतील तर कंडिशनर फक्त 20 लोकच युज करतात. तर माझे इन्व्हेस्टमेंट्स, माझे प्रमोशन्स, माझं अवेअरनेस
त्या 20 मधले जर 10 युनिलिव्हर आहे आणि 10 P&G आहे, तर युनिलिव्हर वाल्यांना माझ्या ब्रँडवर कसं खेचून घेऊ, हा एक ऑप्शन आहे. वर्सेस 80 लोक आहेत जे कंडिशनर वापरतच नाही आहेत. हाऊ कॅन आय हॅव माय ब्रँड अवेअरनेस टू इन्क्रीज द कॅटेगरी ग्रोथ? 20 ते 25 झाले, 25 ते 30 झाले, ऑटोमॅटिकली तुमचा शेअर वाढेल मॅथमॅटिकली. करेक्ट. सो तुम्ही कसं विचार करता आणि कशाच्या मागे जाता, दॅट विल ऑल्सो डिसाइड हाऊ युअर ब्रँड ग्रोज. राईट. अदरवाईज ऍज आय सेड, इट्स अ रेस ओनली टू द बॉटम. तुम्ही जास्त प्रमोशन दिलं, कॉम्पिटिशन अजून जास्त प्रमोशन दिलं, कन्झ्युमर साठी चांगलंच आहे, अँड ते 20 वाढणार नाही, आणि देन अगेन इट गोज इनटू निगेटिव्ह लूप. ओके. सेकंड, फ्रॉम अ जनरल ट्रेड स्टँडपॉइंट, बॅक टू बेसिक्स म्हणतो आम्ही. कुठल्याही ऑर्गनायझेशनमध्ये सगळ्यात महत्वाचा माणूस असतो ऍट द बॉटम, हु इज द सेल्स रिप्रेझेंटेटिव्ह, जो बायकवर स्टोर टू स्टोर जाऊन माल विकतो. बरेचसे असे अनुभव झालेत की वेन यू डिझाईन ट्रेड प्रमोशन्स ऑर प्लॅन्स सिटिंग इन युअर ऑफिस, तुम्ही विचार करत नाही त्या एका माणसाला एकतर तुम्ही एवढं टार्गेट देता, 30, 40, 50 स्टोर रोजचे कव्हर करायचे, प्रत्येक स्टोरचं टार्गेट, आणि एवढे सगळे एसकेयूज, प्रत्येक एसकेयूचं वेगळं प्रमोशन, एवढी कॉम्प्लिकेटेड लाईफ आहे. वी युजली डोंट डू इट, बट whenever you get a chance, you should try and spend one day with the seller. फक्त त्याला शॅडो करा, काही करायचं नाही. तो जिथे जातो, काय करतो, त्याला ऑब्झर्व करा. यू विल गेट अ लॉट ऑफ आहाज की अच्छा, हे सगळं डोक्यात आलं नव्हतं जेव्हा मी सगळं पुश करत होतो. यू डू दॅट एक्सरसाइज, यू विल गेट अ लॉट ऑफ इन्साइट्स, अँड देन यू स्टार्ट वर्किंग. अच्छा, मी ट्रेड प्लॅन सिम्प्लिफाय करतो, हे 4 व्हेरियंट्स आहेत, याच्यावर 5% डिस्काउंट, याच्यावर 3% डिस्काउंट, याच्यावर 60% डिस्काउंट. तो बिचारा कसं विकेल, हाऊ विल ही बी एबल टू सेल सच अ कॉम्प्लेक्स थिंग? आपण पण नाही करू शकणार, जस्ट टू बी व्हेरी क्लिअर. बट इट जस्ट दॅट आपण कॉर्पोरेट, वी डिझाईन अँड डिप्लॉय, त्यामुळे that is seller hat is extremely important. You should always think from a seller perspective की अच्छा, हे मी डिझाईन करतो, विकू शकेल का हा? त्याची लाईफ आपण कॉम्प्लेक्स करतोय की सिम्पल करतोय? जेवढं तुम्ही लाईफ सिम्पल कराल तेवढे तुमचे सेल्स वाढतील. ओके. सो दॅट्स द सेकंड वन. थर्ड इज ऑफकोर्स डिजिटल कॉमर्स अँड पॉवर ऑफ डेटा. तर एक अगेन आय जस्ट गिव्ह वन एक्झाम्पल. कस्टमर कडून पॉस्ट डेटा जो असतो ना, ऑफटेक डेटा, की प्रत्येक एसक्यूचा त्या दुकानातून सेल आउट किती झालं, हा डेटा युजली सगळे कस्टमर्स देत नाहीत. त्यांना एक देर इज अ सर्टन दिस डेटा. मग आम्ही एका कस्टमरला चॅलेंज केलं की तुम्ही डेटा द्या, आणि आम्ही त्या डेटाप्रमाणे सगळं स्टडी करतो, अॅनालाइज करतो, आणि तुम्हाला सांगतो की तुम्ही कुठले प्रॉडक्ट केव्हा ऑर्डर करायचे. असं जर तुम्ही केलं तर तुमची इन्व्हेंटरी पण कमी होणार. कस्टमरला वाटलं अरे हे सगळं नुसतं हवेत आहे, यांना डेटा पाहिजे म्हणून बोलताय. दे अग्री टू डू अ पायलट. आम्ही पायलट केलं. 6 महिन्यात कस्टमर 60 दिवसाची इन्व्हेंटरी कॅरी करत होतो, तो 40 दिवसावर आला. 1/3 वर्किंग कॅपिटल. सो power of data is immense, and this is an area where we are still far off. There is a lot of opportunity. अजून आपण ओपन अप होत नाही, कारण दिस इज नॉट इंट्युटिव्ह. असं एकदम सहसा आपल्याला ते पटत नाहीये. बट दॅट्स वेअर द नेक्स्ट पॉइंट ऑफ एक्सपेरिमेंट अँड एक्सप्लोर. दॅट्स द बिग थिंग वी डू इन MNCs ऑल्सो. कुठली छोटी गोष्ट ट्राय करा. हाऊ जेफ बेझोस ऑल्सो रन्स Amazon, राईट? दे स्टार्टेड ऑफ एज अ बुक सेलिंग कंपनी, ऑनलाईन बुक डिलिव्हरी, तेवढंच होतं, बाकी काही नव्हतं. आणि आज बघायला गेलं तर Amazon मध्ये मॅक्सिमम रेव्हेन्यू अँड प्रॉफिट कम्स फ्रॉम AWS, Amazon वेब सर्व्हिस और whatever, right? Which is completely different. It's not book selling anymore, right? So these are some of the examples from sales standpoint. Okay. मार्केटिंग अँड प्रमोशन बजेट्स, हाही एक प्रश्न असेल की अच्छा, मग मी किती इन्व्हेस्ट करावं आणि कसं इन्व्हेस्ट करावं. So again, there is no formula, there is no one number, but usually range 10 ते 40% of your revenue असू शकते. Now, the real answer is it depends, but I will not leave it at depends. I'll just give you some flavor. ठीक आहे, depends म्हणजे काय. सगळ्यात आधी की बिझनेस ड्रायव्हर्स त्या बिझनेसचे काय काय आहेत. मी पॅम्पर्स मध्ये जेवढं मीडिया लावेन वर्सेस हेड अँड शोल्डर्स मध्ये जेवढं मीडिया लावेन, इट विल बी डिफरंट. आय जस्ट कांट हॅव वन साइज फिट ऑल, राईट? हेअर केअर, ब्रँड रिकॉल, ब्युटी कॅटेगरी, तिथे मला ऍडव्हर्टायझिंग जास्त करावं लागतं. ठीक आहे. पॅम्पर्स मध्ये मी ऍडव्हर्टायझिंग मध्ये थोडा कमी पैसा करून मे बी आय विल गो टू व्हॉट यू कॉल एज पोमे. लास्ट पॉइंट जो आहे पॉइंट ऑफ मार्केट एंट्री. आय विल टाय अप विथ हॉस्पिटल्स. एव्हरी मेटर्निटी वॉर्ड मध्ये प्रत्येक इमिडिएट डिलिव्हर्ड मदरला मी एक पॅम्परचं सॅम्पल देणार. सो देन आय विल इन्व्हेस्ट मोर देअर वर्सेस मीडिया, राईट? सिमिलरली शेविंगचं असेल तर मी कॉलेजेसमध्ये जाऊन वेन दे आर पॉइंट ऑफ मार्केट एंट्री इज अ कॉन्सेप्ट, पोमे म्हणतात. वेन एव्हर द कन्झ्युमर इज गोइंग टू ट्राय दॅट प्रॉडक्ट फॉर द फर्स्ट टाइम तुम्ही केव्हा शेव करता?
in college. So then you go to college, you give them the Gillette trial samples, and also depending on the category, your investment choices will vary. बदलत राहतं. सो की इज टू अंडरस्टँड प्रत्येक कॅटेगरीमध्ये बिझनेस ड्रायव्हर काय आहेत, कशात डिस्प्ले असेल, कशात प्रमोशन असेल, कशात पोमे असेल, कशात मीडिया जास्त असेल. सो दॅट्स हाऊ यू डिस्ट्रीब्यूट युअर मनी. अँड इव्हन इन प्रमोशन, ट्रेड प्रमोशन आणि कन्झ्युमर प्रमोशन खूप वेगळ्या गोष्टी होतात, राईट. होलसेलला जेव्हा विकतात आपण, होलसेल सेल आउट करतो जेव्हा प्रॉडक्ट, तेव्हा युजली तो एक एक सॅशे किंवा एक एक पॅकेटवर डिस्काउंट देत नाही. फक्त रिटेलर गेला आणि बल्कमध्ये जर त्याने घेतलं तर त्याला डिस्काउंट मिळतं. पण ॲज अ कन्झ्युमर, इफ यू गो इन टू अ डीमार्ट और रिलायन्स, तुम्ही एक जरी घेतलं तरी तुम्हाला लोएस्ट प्राइस आणि चीप मिळतं, राईट. सो ॲज अ मॅन्युफॅक्चरर कुठल्या चॅनलमध्ये मी किती प्रमोशन करावं, त्यामुळे बॅकडोर पण होऊ नये, राईट. त्यामुळे इट्स अ फंक्शन ऑफ मेनी थिंग्स. इट्स नॉट अ स्ट्रेट फॉर्म्युला कार्ड की अच्छा ह्या चॅनलमध्ये एवढं डिस्काउंट, बट दीज आर द थिंग्स यू शुड कन्सिडर. ठीक आहे, ओके. आणि मीडियामध्ये पण टीव्ही वर्सेस डिजिटल वर्सेस ब्लॉगर्स, राईट. आजकाल डिजिटल खूप चालू आहे, केबल बघणं प्रमाण कमी कमी होत चाललंय. नेटफ्लिक्स, अमेझॉन प्राईम, हॉटस्टार, डिझनी, हे सगळे सबस्क्रिप्शन जास्त चाललेत आणि त्याच्यावर तर मीडिया नसतोच. नेटफ्लिक्स इज ऍड फ्री, राईट. हाऊ डू यू रीच टू युअर कन्झ्युमर्स दॅन, राईट. दिस इज अ चॅलेंज. त्यामुळे there are different ways of communicating your brand's awareness. So again, ह्याच्या मागे खूप सायन्स आहे, but I'm just giving you a flavor की you need to consider these things as you design your marketing plans. Okay. Okay. Quickly, few examples on value creation. मी जेव्हा मंडीदीप मध्ये होतो तेव्हा आम्ही एक कॉम्पिटेटिव्ह इंटेलिजन्सचा रूम, वॉर रूम सेटअप केलेला. सो बेसिकली युनिचार्म किती प्रोडक्ट्स अँड किती लाईन्स, मॅन्युफॅक्चरिंग लाईन्स इम्पोर्ट करते इंडियामध्ये, त्या लाईनची स्पीड काय आहे, त्यांचं लोकेशन कसं आहे. इट्स ऑलमोस्ट लाईक अ शर्लॉक होम्स इन्व्हेस्टिगेशन काइंड ऑफ एक्सपिरियन्स. व्हेरी इंटरेस्टिंग. यू कनेक्ट द डॉट्स अँड यू सी ओके त्यांची स्ट्रॅटेजी काय आहे, त्यांच्या मशीनची स्पीड किती आहे, ती मशीनची किंमत किती आहे. देन यू कम्पेअर विथ युअर प्रॉडक्ट्स, राईट. त्यांच्या फॅक्टरीच्या बाहेर तुम्ही तासन तास जाऊन थांबा, किती ट्रक आत जातात, किती ट्रक बाहेर येतात, त्याच्यावरून एक एस्टिमेट करा. लिस्टेड कंपनीज नसली की खूप इट्स व्हेरी डिफिकल्ट, खूप मेहनत घ्यावी लागते टू अंडरस्टँड. बट इफ यू डू दॅट, यू विल गेट अ लॉट ऑफ इन्साइट्स अँड देन यू ट्राय टू कन्वर्ट. तर देन वी एंडेड अप चॅलेंजिंग इन आवर कंपनी की अच्छा आपल्याला यांची स्पीड एवढी आहे, आपलं प्रोडक्ट असं आहे, त्यांचं प्रोडक्ट असं आहे, काय करू शकतो आपण, वेर वी कॅन ऑप्टिमाइज टू स्टील सेव्ह कॉस्ट अँड डिलिव्हर मोर प्रॉफिट without compromising superiority. Superiority is at the core. ठीक आहे. काही एक्झाम्पल, सप्लाय चेन लोकलायझेशन. आम्ही जेव्हा सप्लाय चेन लोकलायझेशन करतो तेव्हा पहिल्यांदा लक्षात येतं की डिटेन्शन म्हणून पण काही कन्सेप्ट होती, मला पण नव्हती माहिती. वेन यू इम्पोर्ट आणि कंटेनर तुमचा तिथेच क्लिअरन्स होत नाही तोपर्यंत तुम्हाला थोड्या दिवसांनी डिटेन्शन चार्जेस सुरू होतात. मल्टीनॅशनलचा एक डिसएडव्हान्टेज आहे की असे खर्च होत असतात, तुम्हाला लक्षात पण येत नाही. मग सम डे विल गेट इन टू द डिटेल्स अँड देन यू रिअलाइज असे एवढे $1 million गेले. बट देन दोज आर द ऑपॉर्च्युनिटीज यू आयडेंटिफाय अँड यू स्टार्ट कटिंग दोज कॉस्ट्स. ठीक आहे. ऑडिट इज स्ट्रेट फॉरवर्ड. लोकांना खूप असतात असं नाही करायचं, तसं नाही करायचं. सेल्सवाल्याला खूप रिस्ट्रिक्ट करून ठेवलं तर तो सेल्स करेल, माल विकेल, की नुसतं प्रोसेस आणि स्टुअर्डशिप आणि कंट्रोल्स करत राहील. सो it's a very fine balance between simplifying their lives and still having reasonably tight controls. तर कुठे, where do you draw the line is another question. आणि डेटा बेस्ड बजेट मॅनेजमेंट करू शकतो. वॉक थ्रू अप्रोच इज व्हेरी इम्पॉर्टंट. तुम्ही कुठल्याही बिझनेसमध्ये असाल, कुठल्याही प्रोजेक्टवर असाल, तर वॉक थ्रू म्हणजे एक तुम्हाला एक्झाम्पल देतो. मॅन्युफॅक्चरिंग मध्ये तुमचं रॉ मटेरियल आलं तुमच्या वेअरहाऊस मध्ये, तर एका रॉ मटेरियलच्या स्पेसिफिक लॉटवर तुम्ही एक माशी बसली असं अज्युम केलं. मग ती माशी कुठे कुठे फिरते, किती दिवस वेअरहाऊस मध्ये राहते, केव्हा लाईनवर जाते, किती वेळ लाईनवर ते प्रोडक्ट जातात. तर एक लॉट कोडवर तुम्ही पूर्ण जर्नी केली आणि ते वॉक थ्रू प्रोसेस कम्प्लीट केली की यू विल नॉट रिअलाइज द अमाऊंट ऑफ ऑपॉर्च्युनिटीज दॅट कम अप, की किती इनएफिशियन्सी आहे सप्लाय चेन मध्ये. अगेन इट्स ऑल हार्ड वर्क. You do these exercises, you will get a lot of insights and can save on costs. Okay? Okay. Okay. You can. Yeah, तुम्ही क्लिक करू शकता. Okay. सर्वंट लिडरशिप म्हणून एक कॉन्सेप्ट आहे, तीही तुम्हाला सांगायची होती. जसं सायमन सिनेकनी सांगितलं की लिडरशिप इज नॉट अबाउट बीइंग इन चार्ज. Leadership is about taking care
of those in your charge. So as you go up, जसे तुमचे businesses वाढतील, जसं तुम्ही मोठ्या मोठ्या organizations वाढत जाल, taking care of your people is your core job, right? They will work for you. They will go long ways to deliver for you. But as long as you can take good care of them, they will work for you. This is the core concept. आपण हे ऐकलं असेल, heads I win, tails you lose, right? This is exactly opposite. Heads you win, tails I lose. म्हणायचं असं की लोकांना भीती असते त्यांच्या जॉब्स मध्ये, किंवा मी काही ट्राय केलं आणि चुकलं तर बॉस ओरडेल, रागवेल. द फेलियर, द फिअर ऑफ फेलियर जे म्हणतो ना, दॅट होल्ड्स यू बॅक इन लाईफ. त्यामुळे ॲज अ मॅनेजर, ॲज अ लीडर, युअर जॉब इज टू गिव्ह दिस डील. जर प्रोजेक्ट सक्सेस झालं तर यश तुझं, जर प्रोजेक्ट फेल झालं तर आय विल टेक रिस्पॉन्सिबिलिटी ॲज अ लीडर अँड ॲज अ कोच, राईट? म्हणणं सोपं आहे, पण हे केलं तर देन दिस विल ऑल्सो हेल्प यू इन रिटेनिंग गुड टॅलेंट, राईट? So demonstrating genuine care, and lastly again same thing, anyone who has never made a mistake has never tried anything new. So we have to encourage people to do mistakes, right? तर त्यांचं मन मोकळं होईल, they can also flourish on their ideas they try, and then you have to, मी तुझ्या पाठीशी आहे म्हणतो ना, you got your back. That's the behavior that you will see. Okay, cool. That was it. Now a few tips for my beloved friends who are still in college and their journey is yet to begin, right? Yeah. सगळ्यात पहिला रूल, roll up your sleeves and get ready to dirty your hands. म्हणायचं असं की चांगल्या कॉलेजमधून तुम्ही पास आउट झाला, चांगलं पॅकेज मिळालं की असं वाटतं की अच्छा, लाईफ इज सेट, आय हॅव रिच्ड माय डेस्टिनेशन. And then you realize the life has not even begun, right? So knowing this, acknowledging this is extremely important. कि आता नवीन जॉब सुरू होत, लाईफचा फेज सुरू होत आहे, राईट? सो इट्स अबाउट, आणि ॲज आय सेड, पुस्तकी ज्ञान, तुम्ही प्रोजेक्ट केले असतील कॉलेजमध्ये, तुमचे मार्क्स अफलातून असतील, पण कॉर्पोरेट लाईफ इज डिफरंट, प्रोफेशनल लाईफ इज डिफरंट, राईट? सो यू हॅव टू लर्न ऑन द जॉब, आणि त्यासाठी ही एक तयारी पाहिजे. ओके, सेलिब्रेट केलं, प्राऊड ऑफ माय रिझल्ट्स, ग्रेट, पॉज, मूव ऑन. देन अगेन आय रोल अप माय स्लीव्स, आय एम रेडी टू डू द डर्टी जॉब फ्रॉम डे वन. दिस ॲटिट्यूड इज व्हेरी इम्पॉर्टंट. ठीक आहे? ओके, qualifications and skills required. I'll just spend some time here. I think last two slides. One is always aim for the moon, then you can land on the stars. ठीक आहे? So whichever college you are in, again as I said, विसरू नका, मीही तुमच्यातलाच एक होतो, मी इथेच होतो. ठीक आहे? So if I can do it, every single person here can do it. ठीक आहे? There is no extraordinary talent that you need. मेहनत करायची तयारी पाहिजे फक्त. सो ट्राय युअर बेस्ट इन युअर एक्झामिनेशन्स अँड एव्हरीथिंग. ट्राय टू गो फॉर द बेस्ट कॉलेज. ते झालं प्रोफेशनल पार्ट. नाव ॲज यू डू दॅट, जो पुढचा प्रश्न असेल की अच्छा, व्हॉट आर द काइंड ऑफ स्किल्स रिक्वायर्ड, इंटरव्ह्यू मध्ये काय विचारतील किंवा काय असलं पाहिजे, त्याच्या 2 क्लिअर प्रायोरिटीज आहेत तिकडे. जे प्रायमरी सांगितलंय मी 3 गोष्टी, आणि दिस इज व्हॉट, जेव्हा ही मी बनवत होतो स्लाइड, मी असाच विचार करत होतो की आज मी इंडोनेशियामध्ये एवढ्या लोकांना इंटरव्ह्यू करतो, हायर करतो, तर मी काय बघतो त्यांच्या. ठीक आहे? 3 गोष्टी आहेत. अबिलिटी टू थिंक, कम्युनिकेशन आणि ऍटिट्यूड. हे महत्वाचं आहे. तुम्हाला एक्सेल येत असेल नसेल, तुम्ही डिसेंट कॉलेजमधूनच असाल, एक्सेल येत नसेल तर नो बिग डील, यू विल पिक अप. दीज आर कोचेबल वन्स, राईट? तुम्हाला तुमचं इंग्लिश नीट नसेल, एज आय सेड, मी इंटरव्ह्यू घेतो आज, तर इट्स पेनफुल, कारण टू बी फेअर, एव्हरीवन इन इंडोनेशिया डझंट अंडरस्टँड इंग्लिश, दे डोंट टॉक इंग्लिश, बट दॅट्स ओके. दॅट्स नॉट द प्रायमरी क्रायटेरिया. आपल्याला फक्त बडबडणारा किंवा बोलणारा माणूस नकोय आपल्याला. वी नीड ब्रेन्स, राईट? वी नीड पीपल हू कॅन थिंक. सो ट्राय टू फोकस ऑन दॅट. आता तुमचा प्रश्न असेल की अच्छा, हाऊ डू आय इम्प्रूव्ह माय एबिलिटी टू थिंक, राईट? तर कन्सल्टिंगचे बरेचसे असे केस स्टडीज असतात. जसं फॉर एक्झाम्पल, प्रश्न इंटरव्ह्यू मध्ये मलाही असे विचारले गेले माझ्या इंटरव्ह्यूज मध्ये की अच्छा, मुंबई एअरपोर्टवर किती लोक आहेत याचा एस्टिमेट तुम्हाला करायचं असेल, तुम्ही कसं कराल, राईट? टेनिसमध्ये किती बॉल वापरले जातात एका मॅच मध्ये. सो असे ओपन एंडेड प्रश्न असतात. द एक्सपेक्टेशन ऑफ द इंटरव्ह्युअर इज नॉट एक्झॅक्ट आन्सर की 5,500 पॅसेंजर्स किंवा 50 टेनिस बॉल. दॅट्स नॉट द इंटेंट. इंटेंट इज तुम्ही विचार कसं करता, हाऊ डू यू स्टार्ट थिंकिंग,
की अच्छा एवढे मॅचेस असतात, एवढे तास असतात, एवढे बॉल्स युजली वेस्ट होतात, असं तसं. सो दे टेस्ट युअर थिंकिंग. आणि असे सगळे प्रश्न खूप अवेलेबल आहेत. मीही नंतर यशांगला देऊ शकेन. ही कॅन सर्क्युलेट विथ यू. ही हॅज माय कॉन्टॅक्ट डिटेल्स ऑल्सो. यू कॅन रीच आउट टू मी एनी टाइम. ठीक आहे. बट दोज आर द थिंग्स यू शुड स्टार्ट प्रॅक्टिसिंग, राईट, फॉर यू टू बी एबल टू थिंक. ओके. So those are primary and secondary skills. How do I apply? LinkedIn and company websites. These are usually the key ones. LinkedIn as खूपच मोठा आहे आणि almost every multinational is on LinkedIn for their job posting. आम्ही करतो P&G. I'm sure other companies also do. आणि as you go up, networking matters. ठीक आहे. पण आउट ऑफ कॉलेज फर्स्ट डे यू विल नॉट नो मेनी पीपल. यू टू स्टार्ट समवेअर. कुठेतरी सुरू करा आणि त्याचा एक internship, I don't know if that concept is still there here in Sangli, but do leverage internship a lot. We have a lot of businessmen here itself and even beyond this room, right? So even a stipend based, non-stipend based small experience, 2 months, 3 months, तुम्हाला business शिकायला मिळेल. Get out of the books and go into the field, right? Spend time in market with sales representatives, with your office, with your sales force. तर असे प्रोजेक्ट जर केलात, दॅट विल इम्प्रूव्ह युअर सीव्ही व्हॅल्यू ऑल्सो अँड दॅट विल ओपन अप युअर थिंकिंग, युअर कम्युनिकेशन. इट्स अ फॅन्टास्टिक लर्निंग. इट्स अनबिटेबल. इट्स तुम्ही देर इज नो सबस्टिट्यूट टू इट. कुठलं पुस्तक वाचून तुम्ही त्यातला जो एक्सपिरियन्स होतो तो नाही म्हणू शकत. ठीक आहे. सो आय विल एनकरेज द स्टुडंट्स हिअर टू ट्राय अँड हॅव मॅक्सिमम इंटर्नशिप्स. ठीक आहे. 1, 2, 3, 4 करू शकता. 4 years इज युअर इंजिनिअरिंग अँड इवन इफ इट इज बी कॉमर्स इज अबाउट 3 years. बराचसा वेळ असतो. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आपण कॉलेजला किती तास जातो आणि किती अभ्यास करतो. सो डुएबल. या. ओके. ओ येस. ओके. आय थिंक दॅट्स इट. आहे का? यू कॅन. येस, दिस वॉज द. आज मी क्लिक करा. ऑल द बेस्ट. आणि एक खूप छान कोट मला हे करायचं होतं. वी आर इन अ व्हेरी कम्पिटिटिव्ह वर्ल्ड. एका मुलाने विचारलं की टेल मी सर इन विच फील्ड कुड आय मेक अ ग्रेट करिअर. तर छान असं उत्तर दिलं की बी अ गुड ह्युमन बिईंग. देर इज अ लॉट ऑफ ऑपॉर्च्युनिटी इन दिस एरिया अँड व्हेरी लिटल कॉम्पिटिशन. ठीक आहे. सो आय विल जस्ट समराइज. पैसा महत्वाचा आहे, सगळ्यांना हवं आहे, पण देर इज अ लॉट बियॉन्ड जस्ट मनी. इन युअर अर्ली इयर्स focus on learning, focus on dirtying your hands and rolling up your sleeves and doing the dirty work, and have the right attitude, and then you are unstoppable. You are we are no different, right? Only one line in the end. मी ही तुमच्यातलाच एक होतो आणि आहे. Okay. With that, I'll end my presentation, and if you have any questions, feel free to ask. Make the most of this opportunity, and I will try my best. Although I am from finance background, but I've seen enough of business in P&G at least, so I'll try my best to address.